नमस्कार मित्रांनो, मी रुपाली तुमचं स्वागत करते मार्केट शास्त्राच्या बँक निफ्टीच्या लाईव्ह ट्रेड मध्ये। मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण बेरिश इंगल्फ व ट्रेंड लाईन ब्रेकआउट वर ट्रेड पाहणार आहोत। चला तर आपण आता स्क्रीनवर पाहूयात। मित्रांनो, 10:30 वाजता एक बेरिश इंगल्फ हा कॅन्डलस्टिक प्रकार तयार झाला होता व त्यानंतर पुढील कॅन्डलने सेल बाजूची ट्रेंड लाईन डाऊन साइडला ब्रेक केली व त्यामुळे बेरिश इंगल्फ व ट्रेंड लाईन ब्रेकआउट असा सेल साइडचा ट्रेड सेटअप तयार झाला होता। या ठिकाणी आपण बँक निफ्टी फ्युचरला 35,360 या प्राइसला सेल केले असते व स्टॉप लॉस 35,402 म्हणजेच 43 पॉइंटचा स्टॉप लॉस घेतला असता तर आपले टार्गेट 1:2 या रिस्क रिवॉर्ड नुसार 86 पॉइंटचे असते। म्हणजेच आपण हा ट्रेड 35,272 ला एक्झिट केला असता। चला तर मग बघूयात या ट्रेडचे पुढे काय होते ते। तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला अपेक्षित असणारे टार्गेट मिळाले आहे। मित्रांनो, हाच ट्रेड आपण बँक निफ्टी वीकली ऑप्शन मध्ये कसा केला असता ते बघूयात। मित्रांनो, आपण बँक निफ्टी फ्युचरचा ट्रेंड लाईन ब्रेकआउटला ज्या वेळी रिटेस्ट केले त्यावेळेस बँक निफ्टीचा ॲट द मनी 35,300 चा पीई 320 ते 325 रुपयाच्या दरम्यान चालू होता। आपण असे समजू की आपण हा पीई 325 रुपयांना खरेदी केला व जेव्हा बँक निफ्टी फ्युचरने तिचे टार्गेट कंप्लीट केले त्यावेळे हा पी 360 रुपयांना एक्झिट केला असता। म्हणजेच या ऑप्शनच्या ट्रेड मध्ये आपण 35 पॉइंटचे टार्गेट मिळवले असते। मित्रांनो, ऑप्शनचा एक लॉट 325 रुपयांनी जर बाय केला असता तर आपल्याला 8,125 रुपये एवढे कॅपिटल लागले असते। मित्रांनो, हा ट्रेड आपण 360 रुपयांना एक्झिट केला। म्हणजेच या ट्रेड मध्ये आपल्याला 35 पॉइंटचे टार्गेट मिळाले व या ट्रेडचे एकूण प्रॉफिट आपल्याला 875 रुपये मिळाले। आपण या ट्रेड मध्ये 8,125 एवढे कॅपिटल गुंतवले व त्यामधून आपल्याला 875 रुपयांचे प्रॉफिट झाले। म्हणजेच आपल्याला गुंतवलेल्या कॅपिटलच्या 10 ते 11% रिटर्न मिळाला। मित्रांनो, आता आपण बँक निफ्टीचे लाईव्ह ट्रेडचे दुसरे उदाहरण बघूयात। तुम्ही या ठिकाणी बघू शकता बँक निफ्टी फ्युचरच्या चार्टवर स्विंग हाय व स्विंग लो तयार झालेले आहेत। तुम्हाला या ठिकाणी हाय कनेक्ट करून ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली दिसत आहे। ही ट्रेंड लाईन विथ व्हॉल्यूम ब्रेक झाली व प्राइस आपल्या ब्रेकआउट लेवलला रिटेस्ट झाली की आपण यामध्ये बायचा ट्रेड घेणार आहोत। बघूया पुढे ट्रेंड लाईन ब्रेक होते की नाही।
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ट्रेंड लाईन विथ इन्क्रीजिंग व्हॉल्यूमनी ब्रेक झाली आहे। आता जेव्हा प्राइस ब्रेकआउट लेवलला रिटेस्ट करेल तेव्हा आपण बँक निफ्टीचा ॲट द मनीचा 35,300चा सी बाय करणार आहोत आणि बँक निफ्टीचा स्विंग लो आपला स्टॉप लॉस असेल। मित्रांनो, बँक निफ्टीने ब्रेकआउट लेवलला रिटेस्ट केले आहे। आता आपण ॲट द मनीचा 35,300चा कॉल घेणार आहोत। मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता 35,300चा सी 280 रुपयांच्या आसपास चालू होता। आपण हा सी 280 रुपयांना बाय केला। चला तर मित्रांनो, या ट्रेडमध्ये पुढे काय झाले हे बघूयात। मित्रांनो, तुम्ही बघू शकता 2:05 आपल्याला आपले टार्गेट मिळाले आहे। आपण घेतलेला 35,300चा सी 350 रुपयांना एक्झिट केला, म्हणजेच आपण या ट्रेडमध्ये 70 पॉइंटचे टार्गेट घेतले असते। मित्रांनो, हा ट्रेड करण्यासाठी आपल्याला एका लॉटला 280 रुपयांनी 7,000 रुपये कॅपिटल लागले असते। हा ट्रेड आपण 350 रुपयांना एक्झिट केला, म्हणजेच या ट्रेडमध्ये आपल्याला 70 पॉइंटचे टार्गेट मिळाले आणि या 70 पॉइंटचे प्रॉफिट 1750 रुपये एवढे झाले। म्हणजेच आपण या ऑप्शन ट्रेड मधून गुंतवलेल्या कॅपिटलच्या 25% रिटर्न मिळवला। मित्रांनो, अशा पद्धतीने आपण कमी कॅपिटल मध्ये सुद्धा बँक निफ्टी ऑप्शन मध्ये ट्रेड करू शकतो, पण त्यासाठी गरज आहे ती योग्य सिग्नल ओळखण्याची, तुमच्या ट्रेड प्लॅनची आणि त्या ट्रेड प्लॅन नुसार डिसिप्लिन पाळण्याची। मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या मार्केट शास्त्र चॅनलला सबस्क्राइब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला त्वरित मिळतील। भेटूया पुढील व्हिडिओत। धन्यवाद।